निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे कथा भगिनी निवेदितांच्या। लेखिका दीपाली कात्रे, अभिवाचन ऋतुजा पंढरपुरे, योगेश सप्रे। तरुणांना आवाहन। भगिनी निवेदितांनी भारत भ्रमण केले, ठिकठिकाणी व्याख्यानं दिली। त्या भाषणात त्यांनी तरुणांना सांगितलं, आपला ध्वज कोणाही परकीयासमोर खाली करू नका। कोणत्याही क्षेत्रात काम केलेत तरी त्यात नाव कमवा। परक्यांचं अनुकरण कधीही करू नका। तत्वाने वागत जा, ते तत्व हृदयात सतत वागवा। प्रत्येक वेळी प्रामाणिकपणा दाखवलात तरच पुढची वाट दिसेल। जिथे जाल तिथे कष्टाळू वृत्तीने काम करा, जिज्ञासू वृत्ती सतत ठेवा। निस्वार्थीपणा अंगी बाणायलाच हवा। गुरूंकडून प्रोत्साहन मिळेल, सहवास मिळेल, त्याचे सोने करा। जात, धर्म, पंथ, भेदाभेद काढून टाका। मन निर्मळ करा। सर्वच रूढी परंपरा टाकाऊ नसतात, फक्त डोळसपणे विचार करा। वाचनामुळेच माझ्यात बदल झाला आहे। सहानुभूती, आदर दोन्ही गुण मौल्यवान आहेत। संतांच्या विचारांचाही आदर राखला पाहिजे। निस्वार्थी मनुष्य वज्रासारखा असतो। स्वार्थ त्याग हा सद्गुण आहे, तो प्राप्त करा। प्रयत्नांची पराकाष्ठा करा। मी फक्त दुःख, संघर्ष, पवित्रतम स्वार्थत्याग यांवर प्रेम करते। मानवजातीच्या मानवी मूल्यांची जोपासना स्त्रियाच करतात। शिक्षण म्हणजे आतील मूल्यांचा विकास। स्त्रीच्या तपस्येवरच घर उभे असते। विदेशी लोकांनी शोध लावला, तुम्हाला ते खरे का वाटावे? प्राचीन ग्रंथातून तुम्हाला ज्ञान मिळेल। आपल्या भूमातेने अन्नपाणी दिले, मित्र दिले, श्रद्धा दिल्या, तिच्यावर प्रेम करा। माझे गुरुदेव तेच सांगत। आजारपण। निवेदिताच्या अंगात ताप होता। तापानं मलूल झाली होती। बिछाण्यावर उठवत नव्हतं, तरी ती प्रयत्न करीत होती। तिला बघायला नामदार गोपाळकृष्ण गोखले आले होते। निवेदिता त्यांना आपला भाऊ मानत असे। उठू नका सिस्टर, अंगात ताप आहे भरपूर, मी कपाळावर घड्या ठेवतो हं। बघा, भारताचे राज्यकर्ते इंग्रज, त्या देशाच्या तुम्ही कन्या, वैभव संपन्न देश सोडून भारतात आलात, सेवेचे व्रत घेतलेत। आत्ता का आठवतंय तुम्हाला हे? निवेदिता हळूहळू शब्द उच्चारत होत्या। तुम्ही आता एकही शब्द बोलायचा नाही। मी एकीकडे बोलता बोलता या पाण्याच्या थंडगार पाण्याच्या पट्ट्या ठेवतो, बघा, ताप पळून जाईल। मार्गारेटची निवेदिता झाली। संपूर्ण जीवन समर्पित केलेत। कितीतरी कठीण परीक्षांना तोंड द्यावे लागले। स्वामीजी गुरु म्हणून लाभले तुम्हाला। त्यांच्यामुळे स्वतःच्या मातृभूमीचा मोह, माझे मीपण सर्व लयास गेले। 4 वर्ष तर सहवास मिळाला गुरूंचा। गुरुवाक्यम प्रमाणम ही श्रद्धा होती तुमची। निवेदिताला तापाचा त्रास जाणवत होता। मध्येच डोळे मिटत होते। गोखले म्हणाले, आता गरम गरम दूध घ्यायला पाहिजे।
निवेदिता मानेनं नकार देत होती. आपल्यावर अधिक खर्च नको म्हणून निवेदितानं दूध, फळं सेवन करण्याचं टाळलं होतं. हो, गीता, भगवद्गीता आवडते तुम्हाला. त्यातील उपदेशाप्रमाणे कशाचीही आस धरली नाहीत. निस्वार्थ सेवा केलीत. अहो, मला फक्त थंड पाण्याची पट्टी ठेवण्याची सेवा करू द्या. निवेदिता दोन्ही हात जवळ करून नमस्कार करत होती. इतक्यात मी जाणार नाही. अजून ताप उतरला नाही. भारत सेवक समाजाची स्थापना झाली. आता खरी गरज आहे विज्ञान शिक्षणाची आणि तंत्रज्ञानाची. भारतात हे शिक्षण सुरू झालं की समाजाला दृष्टी मिळेल. मी बरोबर बोलतोय ना सिस्टर? निवेदिता कणतच हुंकार देत होती. हो, देशभक्तीचं आमचं धोरण अहिंसक आहे. तुमच्यासारखं जहाल नाही. गोपाळरावांनी असं म्हणताच निवेदितानं डोळे मिटले. गोपाळराव विचार करत होते. खुंटीवरची आपली पगडी घालून निघायला हवं. पण यांचा ताप उतरत नाही. मला काळजी वाटते. अत्यंत बुद्धिमान, स्पष्टवक्ती, हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याची ध्यास घेतलेली ही वंदनीय स्त्री बरी झाली की जहाल वृत्ती दाखवेलच. तुम्ही पत्र लिहिलं मला आणि पत्रात दुःख, आंदोलन, आत्माहुती यांच्यावरही प्रेम करता असं लिहिता. कालीमातेची कृपा आहे तुमच्यावर. देशप्रेमानं अतिस्निग्ध असलेली अन कर्तव्य तत्परतेसाठी वज्रकठोर बनणारी ही लोकमाता भगिनी निवेदिता. स्वामीजी म्हणाले होते ना, एक दैवत खरोखरी जागृत आहे. आमचं राष्ट्र, हिंदू भूमी आपल्या सर्वांची दैवता. तुम्ही काय आम्ही काय, तिचे मातृभूचे दास आहोत. जनजागरण हा एकच ध्यास घेतलात तुम्ही. लवकर बऱ्या व्हा. गोपाळकृष्ण गोखले यांनी शेवटची घडी ठेवली त्यांच्या कपाळावर. ताप बऱ्यापैकी उतरला होता. निवेदिताला जाग आली. आता निघतो भगिनी. परत येईन हं. निवेदिता हसली. गोपाळरावांनी खुंटीवरची पगडी डोक्यावर घातली आणि दोन्ही हात जोडत तिचा निरोप घेऊन खोलीबाहेर पडले. अश्रू नयनी दाटले. भगिनी निवेदितानं आपलं लेखन पूर्ण केलं. पुस्तकं तयार झाली. ती आता थकली होती. आजारपण पाठ सोडत नव्हतं. दुर्गा पूजेची सुट्टी होती म्हणून हवा बदलासाठी ती आणि डॉक्टर जगदीशचंद्र बसू यांची पत्नी दार्जिलिंगमध्ये आली. भगिनी आता मृत्यूचाच विचार करू लागली. दररोज खिडकी उघडून बघायची, सूर्य दिसतोय का? दार्जिलिंगमधील हवामान ढगाळ. आता तिला आठवत होती ती कविता 22 सप्टेंबर 1900 रोजी गुरुदेवांनी तिच्यावर केलेली. गुरुदेव मला त्या कवितेत भारताचे सुपुत्र म्हणाले होते. स्वामिनी, दास, सखी होते मी भारताची. अग्निशिखा होते मी. खूप काही मिळालं. आज 13 ऑक्टोबर 1911. निवेदितानं खिडकी उघडली. सूर्याचं दर्शन झालं. त्यांना रुद्रस्तुती आवडायची. सूर्याच्या सहस्त्र रश्मी किरणात ती नाहून निघाली. ओम अस्तोमा सद्गमय तमसोमा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतम गमय. सूर्यस्तुती झाली. निवेदितानं शेवटी आशीर्वाद म्हणून बौद्ध धर्मातील प्रार्थना उच्चारली. नसावेत शत्रू, नसावेत काही अडथळे, नसावा दुःखाचा लवलेश, आनंदाच्या वर्षावात व्हावे प्रत्येकाचे इच्छित पथावर मार्गक्रमण. पूर्व असो वा पश्चिम, उत्तर असो वा दक्षिण, नसावेत शत्रू, नसावेत अडथळे, आनंदाच्या वर्षावात व्हावे प्रत्येकाचे इच्छित पथावर मार्गक्रमण. आणि निवेदितानं अखेरचा श्वास घेतला. अंत्ययात्रेसाठी अनेक जण जमले. सर्वजण रांगेत उभे होते. आदरार्थ सर्वांनी आपल्या टोप्या काढून घेतल्या होत्या. दार्जिलिंगमध्ये त्यांची समाधी बांधली. त्यावर खालील अक्षरं कोरली आहेत. जिने आपले सर्वस्व भारताला वाहिले त्या निवेदितानं इथे देह ठेवला. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क
अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.